नमस्कार, मी ऐश्वर्या गावडे। ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत। कार्डियाक ॲम्ब्युलन्स वेळेवर न मिळाल्याने पुण्यातील टीव्ही पत्रकार पांडुरंग रायकर यांचे आज पहाटे निधन झाले। या घटनेमुळे आरोग्य व्यवस्थेतील त्रुटींचा प्रश्न ऐरणीवर आला असून चहूकडून सरकारवर टीका होत आहे। उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या घटनेची गंभीर दखल घेत विभागीय आयुक्तांकडून अहवाल मागवला आहे। पांडुरंग रायकर हे TV9 या वृत्तवाहिनीत कार्यरत होते। कोरोना काळात ते सातत्यानं फील्डवर होते। याच काळात त्यांना संसर्ग झाला होता। प्राथमिक लक्षणे दिसल्यानंतर 28 ऑगस्ट रोजी त्यांनी कोरोना चाचणी करून घेतली, त्यात ते पॉझिटिव्ह आले। रविवार 30 ऑगस्ट रोजी रात्री पुण्यातील जम्बो हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आले। तिथं त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते, मात्र प्रकृती अधिकच खालावल्यानं त्यांना खासगी रुग्णालयात हलवण्याचे प्रयत्न सुरू होते। मंगळवारी त्यांची ऑक्सिजन पातळी 78% खाली गेली होती, त्यामुळे त्यांना इतरत्र हलवण्यासाठी कार्डियाक ॲम्ब्युलन्सची गरज होती। जे ॲम्ब्युलन्स मिळाली त्यातील व्हेंटिलेटर खराब होते, तर दुसऱ्या एका ॲम्ब्युलन्समध्ये डॉक्टरच उपलब्ध नव्हते। ह्या सगळ्या गोंधळामुळे उशीर होत गेला आणि पांडुरंग रायकर यांची प्रकृती जास्तच खालावत गेली। शेवटी ॲम्ब्युलन्स मिळाली खरी, पण तो पर्यंत उशीर झाला होता। अजित पवार यांनी या घटनेची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत। पांडुरंग रायकर यांचा मृत्यू हलगर्जीपणामुळे झाला आहे असं सांगत त्यांनी विभागीय आयुक्तांकडून सविस्तर अहवाल मागवला आहे। आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले आहे। या प्रकरणाची चौकशी केली जाईल। पुणे जिल्हाधिकारी व महापालिका आयुक्तांना या संदर्भात सूचना दिल्याचे त्यांनी सांगितले। TV9 पत्रकार पांडुरंग रायकर यांना ॲम्ब्युलन्स मिळाले नाही म्हणून कोविड मृत्यू झालं। आज महाराष्ट्रात हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन नाही आहे। प्रायव्हेट हॉस्पिटल मोठी मोठी बिलं करतात। रेमडेसिवीर आणि टोसिलीझ दुमाती पुन्हा टंचाई आहे। ॲम्ब्युलन्सचा पत्ता नाही। आरोग्य मंत्री राजेश टोपेना घरी पाठवलं पाहिजे आणि मुख्यमंत्री आणि बाकी मंत्र्यांनी घराबाहेर पडलं पाहिजे। प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV न्यूज, अहमदनगर।